ए शेरुडी चला आज फिरायला जायचं आपल्याला दिला। ते जेव्हा आले ना तेव्हा आमची आणि त्यांची अशी चांगली अशी ओळख झाली। मोठे आणि फुलारले असं फुलं पण येतात बघा आपल्या झाडाला। मग काकाने ओळखलं कोणतरी ओळखीची दिसते म्हणून त्या काकाने गाडी चालवली। हे जरा पत्रे तर घालून झालं ना सगळं बदली करून टाकूया। चला सकाळ झाली 6 वाजले सकाळचे आणि आज धुकं दिसतंय। हलकं हलकं थंड वातावरण आहे। कुणालच्या बाबा ते बघा समोर तिकडे लाकडं काढतात बाहेर न घेत आहेत ते। आणि आमचे भागे आणि शेरू बघा सकाळी 4 वाजल्यापासून जागे आहेत। आता दूध पिऊन झालं आणि आता आलेत बाहेर। शेरू शेरू घेतली काठी तोंडात घेतली भाग्या। चला सुरुवात झाली दिवसाची। जरा ह्यांना आता एक राऊंड मारून आणते आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात। ह्यांना पण राऊंड मारायचा आपण पण राऊंड मारायचा। झाडांचं निरीक्षण करायचं। शेरवा टाक चल ये लवकर। आज धुकं बघ किती आहे ना। मग दिवसा किती गरमी होती ना रात्री गरम किती होत होतं। नाही मग गरम होतं रात्री खूप गरमी होत होती। ह्यांच्यावर लक्ष ठेवशील का जरा। हा झाले दूध बीत पिऊन झाले। देवाची पूजा करून झाली। आपला भाग्या इथे झोपलाय। हा बघा कुणाला इथे अभ्यास करतोय। कुणालचे बाबा इथे आंबे करतायत। शेरू वास घेतोय। कपडे घाला टी शर्ट नाही घातलेली आहे। आणि नाश्ता बनवून झालाय। आज नाश्त्यामध्ये चपाती भाजी ही मिक्स भाजी केली आहे। जेव्हा पापडी वाल गवार भेंडी सगळे मिक्स करून खूप छान लागते भाजी आणि चपाती। अजून मला दुपारसाठी पण काहीतरी बनवायचं आहे। चला चला पटापट। हे किती पिकले 4-5 पिकले ना। ह्यांना गरमी होते आता। शेरू ए शेरुडी चला आज फिरायला जायचं आपल्याला। धावतोय तर नाश्ता बघा खाऊन झाला। म्हणजे आहे चपाती भाजी दुपारला पण आहे थोडीशी। तर जेवण बनते। कुणालसाठी म्हटलं खिचडी बनवून ठेवते। हे मूग घेतलेत हे घेतलेत तांदूळ बासमती तांदूळ घेतलेले आहेत। कांदा टोमॅटो लसूण इथे कुकर मी ठेवला आहे गरम करत आणि भाजीचाच कुकर घेतला आहे म्हणजे पटकन ना फोडणी घालते। म्हणजे यायला जरी उशीर झाला ना तरी पण काय हरकत नाही पटकन खायला आपल्याला होणार लेट झाल्यानंतर। नमस्कार मित्रमैत्रिणींनो मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये। आज वार आहे गुरुवार आणि सकाळचे आता वाजलेत 9:25। परफेक्ट टाईम तुम्हाला सांगितला कारण गळ्याच्या काठावर आज सगळं कामं चाललेली आहेत। जितकं शक्य होतं केलं काम घरातलं। अजून माझं म्हणजे आहे बहुतेक काम बाकी आहे ते म्हटलं आल्यावरती करीन। चालले मी आता वाघ्या आणि शेरू यांना डॉक्टरकडे घेऊन चाललेली आहे। खूप मुश्किलने नंबर मिळालेला आहे। आता तो नंबर कसा मिळाला कोणी दिला हे तुम्हाला मी थोड्या वेळाने सांगते सगळं डिटेलमध्ये। आता जायची तयारी कारण एक 10 वाजता आपल्याला तिथे पोचायचं आहे। नांदगावला जायचं आहे आपल्याला। डॉक्टरांचा नंबर आता मी त्यांना कॉल केला होता तर त्या म्हणाला की 10 वाजेपर्यंत या तुम्ही। त्याच्यामुळे हे ना काय केलं मी जेवणाचं सगळं करून घेतलं। नाश्ता तुम्ही बघितलात आणि दुपारच्या जेवणामध्ये आता साधी अशी खिचडीच लावलेली आहे। म्हणजे समजा वेळ झाला यायला घरी तरी मग कुणाला पण ट्युशनला जायचं ना त्याला मग लेट नको व्हायला। शेवटची शिट्टी झाली। चला चला लेट झालं। चला भाग्या शेरू चला फिरायला जायचं। चला टाटा जायचं। चला चला चला। हे बघा या पिशवीमध्ये घेतलं सगळं पाणी वगैरे त्यांना जे लागेल ना ते। हा कशाला आम्ही मागे सीटवरती बसणार पुन्हा त्यांना घेऊन ये। टाटा चला मी चालली। मागच्या सीटवर कसं टाकता दोघांना मी पण मागेच बसते। हां बसा बसा दोघांनी।
आज फिरायला जायचं आपण. अरे दरवाजा खुलला, मी पुढे मागे बसते, मी त्यांच्या जोडला. खोल दरवाजा, मी चालली. आणि तू ऐकलं का, तू ना ऐकलं मी काय बोलते, लक्ष ठेवा. मागच्या साईडला माकड वेगळं येतील. आणि उशीर जर का झाला ना तुला फोन करते मी, तू जेवून घे मग. हां त्या टायमात तू निघ. आणि जर का इथेपर्यंत आलो राहू ते, नंतर तुला फोन करूया. चल. घरातून तर निघालो, पण परत थोडंसं रिवर्स जातोय. एकदम पेपर घ्यायचे राहिले, दुसरी पण आमची एक दोन कामं आहेत. ते कुणालच्या विसरले, काढून ठेवलं होतं सोफ्यावरती. तर कुणालचा कॉल आला, तर तो आता की नाही घेऊन येतोय. बस जरा थांब नसते, ते रिवर्सला जातात मागं. तुम्हाला मी डॉक्टरांचं सांगते, नंबर कोणी दिला ते. आपल्याकडे आता बघा घराचं काम चालू आहे ना, तर चिरे घेऊन ना जे भाऊ आले होते ना ड्रायव्हर, त्यांनी हा नंबर दिला. ते जेव्हा आले ना तेव्हा आमची आणि त्यांची अशी चांगली अशी ओळख झाली. म्हणजे 2-2.5 तास आम्ही तेव्हा गप्पा मारलेला. तेव्हा जेव्हा ते चिरे घेऊन ना त्या वेळची गोष्ट सांगते मी. तर काल ना माझ्या लक्षात आलं की त्यांना फोन वगैरे लावूया का, कारण किती दिवस झाले, 1-4 दिवस झाले मी बघते डॉक्टरांचं, पण नंबर काही मिळत नव्हता. आणि जे आपल्याकडे जे डॉक्टरांचा फोन नंबर आहे ना, त्यांना लावला होता फोन, पण ते काही फोन उचलत नव्हते. आता ह्यांना कसं वॅक्सिन पण द्यायचं आहे, म्हणजे सगळं विचारायचं आहे, चेकअप पण करून आणायचं ना, म्हणून जरा चाललं होतं इकडे, पण काही मिळत नव्हतं. शेवटी बोलतात नशिबाने नंबर मिळाला आणि आता आम्ही चाललोय. आता बघूया, डॉक्टर चांगले वाटले, कारण हां पुढे जाऊ दे ना, पुढे जाऊ दे ना, म्हणजे लेडीज डॉक्टर आहे. बघू, चांगले तर वाटले फोनवरती, तेव्हा कुणाला चालला जा बाळा. हे बघा कसे बसलेत ते, त्यांना अजिबात भीती नाही, काय नाही काय नाही, मस्त खेळतात दोघं जण. शेरू, अरे तू शेरू नाही, तू तर वाघे आहे. अगं शेरू, शेरू, ए शेरुडी, चावायचं नाही काय. वाघे गेला शीटच्या खाली. हे असलं पेरूचं झाड वाटतंय समोर. हे बघा पोचलो आम्ही. हे तर समोर दवाखाना आहे. डॉक्टर काय अजून आलेले नाही आहेत, त्यांना कॉल केला होता, ते पोचतील आता. नांदगावला आले, नांदगावला. हा बघा वाघ्या ना आता गाडीतून खाली आला, घाबरला होता तो मग अशी गाडीमध्ये. कुठं चाललं आणि काय, गपचूप असा शीटच्या खाली बसून होता. आत्ता तो रिलॅक्स झालाय. शेरू बिंदास आहे तो बघा, तो आपली भटकायच्या मागे आहे. तर डॉक्टरांना आता फोन केला होता, ते म्हणाले 10 मिनटं लागतील, येतील आता 10 मिनटात ते. घाबरा आले डॉक्टर बघा, आले. कुणालच्या बघा घेऊन गेलेत. आणि तुम्हाला जरा ना आपट्याचं झाड दाखवते. हे बघा केवढं मोठं आहे आणि फुलारले, असं फुलं पण येतात बघा आपट्या झाडाला. चला मी जरा बघते आतमध्ये जाऊन. तर डॉक्टर आले, नंतर चेकअप झालं, त्यांनी केलं सर्व. आणि आता आम्ही घरी निघालोय. वॅक्सिन अजून त्यांना एवढाच नाही द्यायचं, कारण लहान आहेत ना, 2 महिन्याचे आहेत. अजून 1 महिन्यानंतर व दोघांना वॅक्सिन देणार. आता फक्त ते जनताचं औषध बघा त्यांनी लिहून दिलं डॉक्टरांनी, ते घ्यायचं आणि आता घरी जाणार आम्ही. चला मला निघूया आपण इकडनं. आणि ह्या बघा आपल्या रस्त्यामध्ये मृण्मयी आणि आरोही भेटलेल्या आहेत. बिचाऱ्या उन्हात न चालत चालत जात होत्या. बाई तू पुढे बसते. आरोही थांब थांब थांब, बाई तू पुढे जा, दर्या बंद नाही झाला बरोबर. बोल आणि जोरात राणो जेवली नाही तू, खाल्ली बारो. त्यांना डॉक्टरकडे नेलेली दोघांना. दोघे जण एवढ्या उन्हात ना काय ग. मग काकाने ओळखलं, कोणतरी ओळखीची दिसते म्हणून तर काकाने गाडी चालवली. जा पुढे जा आरोही. बस खाली बस. अरे डायरेक्ट घरी. काय केलं मग आता, काय केलं. विराट नाही आला शाळेत. चला आलो आलो घरी आलो घरी. दोघांना घाई झाले, कधी घरी जाणार ते. तो ब दादा आला आपला, तो ब दादा आला, तो ब दादा आला. चला तो दादाला घर आलं, घर आलं आपलं, घर आलं, घर आलं, घर आलं, घर आलं. चला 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 चला. बाई तुम्ही येत नाही काय ग, घरी नाही येत. हे बघा आंब्याच्या झाडात जाऊ दे. काय पाणी पाणी टाकायला थोडं लागले गाडीत पाणी घाण केली ती फुटणार तो.
जा तो हातपाय धुवून घे जा. अजून वेळ आहे, अजून जरा ऊन कमी होऊ दे. 6च्या नंतर घेऊया. कसले कपडे गाडी पुसायचे ते पण बाहेर असेल ते काय पुन्हा वापरायला लागला आता नाही. ते टेबल इथलं सगळं ना जागा चेंज करायचे. हे जरा पत्रे इत्रे घालून झालं ना सगळं बदली करून टाकूया. ते खाली चिरे ठेवूया आणि व्यवस्थित सगळं करून टाकूया एक साईडला नीट. ते बघा त्यांची झाली सकाळ, झोप काढून उठले आणि आता आले बाहेर खेळतात. आता संध्याकाळच्या वेळेस असतात थोडा वेळ बाहेर. कुणालच्या बाबांचं गार्डनचं काम चालू होतं ते झालं. झाडं वगैरे सगळी कटिंग केली, सगळी भाजी थोडीशी निघाले ती बघा तिकडे सुपामध्ये. मी मात्र शांत बसले निवांत. कोण आल्या इथे? मृण्मयी आणि आरोही आलेल्या आहेत. कॅमेरा समोर समोर फ्रंटला या ते बघ आले तेव्हा दोघं जण आले तुम्हाला बघून धावत. ते बघ पळाले घाबरले तुम्हाला ते दोघं जण. बाय आड्याच्या बाहेर नको जाऊन देऊ. तो बॉल घेऊन ये बाय घरातला बॉल घेऊन येता तू आणलेला. आता एक येऊन बसलाय. एक तर या गरमीने हैराण. चहा प्यायल्याशिवाय तलब जात नाही ना. 6:15 वाजले. मैत्रिणीनं काम करता करता हे बघा थोडासा चहा घेतलाय प्यायला. आज दिवस सांगते पुरा नुसता धावपळ. दुपारी घरी येईपर्यंत वाजले 12:30 झाले आणि त्यानंतर घरी आल्यावर जेवून आणि बाकीचं सगळं थोडंफार केलं आणि नंतर उन्हाचा तडाखा इतका होता ना त्याच्यामुळे बाहेरून आल्यानंतर अगदी गरगरल्यासारखं झालं होतं. त्याच्यामुळे थोडा वेळ आराम केला. मग आपल्या व्हिडिओची एडिटिंग आणि बाकीचं सगळं ते 1-4च्या दरम्यान मी काम करायला घेतलं. 3 तास झाले. आता 7-7:15 वाजलेत आणि हे दोघं जण बघा कसे बसलेत ते. वॅक्सिन तर तुम्हाला मी सांगते अजून 1 महिना बाकी आहे वॅक्सिनसाठी. म्हणजे बऱ्याच आपल्याला कमेंट पण होत्यात ताईंच्यावर की त्यांना वॅक्सिन वगैरे दे म्हणून आणि जनताचं औषध वगैरे. तर जनताचं औषध कसं देऊन झालेलं आहे 2-3 दिवसापूर्वी. आता वॅक्सिन 1 महिन्यानंतर. तर बघू आता डॉक्टर म्हणाले तुम्ही कॉल करून या म्हणून. पण बरं झालं गेलो तर आम्ही कारण गावी कसं डॉक्टरांचं थोडंसं जरा हे आहे पटकन असं अवेलेबल नसतात. त्याच्यामुळे कॉल करून मग आम्हाला पुन्हा आता पुढच्या महिन्यात वॅक्सिनसाठी जावं लागेल. त्यांना खायला द्यायचं आहे. आता जेवायला दिलं का मग गप झोपून जातील 10च्या दरम्यान. तर अजून जेवण करायचं बाकी आहे. जाम थकायला झाले आज. एक तर गरमीने त्रास एवढा वाढलाय ना नकोसं वाटतं गरमीने. पुरा ड्रेस बघा माझा भिजलाय घामाने आता काम करता करता. आज कपडे बरेच होते. तर दोघांना की नाही भूक लागली वाघ्याला आणि शरूला. सगळ्यात आधी त्यांना ना खायला देते. खाण्यासाठी मी माहिती त्यांना काय येते तुम्हाला मी सांगते. दूध चपाती म्हणजे वाघ्याला द्यायची ना अगोदर. आता तुम्ही वाघ्या म्हणाल कोण नवीन सबस्क्रायबर असतील त्यांना माहिती नाही पडणार. जुने व्हिडिओ जर का तुम्ही बघितलं तर तुम्हाला माहिती पडेल की वाघ्या कोण आहे ते. तर सेम तसंच मी ह्यांना पण देते. सेरेलॅकसुद्धा मी आणलेलं आहे. त्यादिवशी बघा मार्केटमध्ये गेले होते ना तेव्हा सेरेलॅक आणले आणि मला वाटतं बिस्किट मारी बिस्किट हे असं थोडंफार देतो आणि चपाती वगैरे दूध चपाती हे असं सगळं खाण्यापिणं देते मी. तर आता रात्रीची कशी वेळ आहे त्याच्यामुळे आता त्यांना मी सेरेलॅक देणार. मी देऊन बघते प्रयत्न करून. म्हणजे हलका फुलका असतं ते पचायला हेवी नसतं सेरेलॅक. त्याच्यामुळे म्हटलं 1-2 महिने देईन आणि नंतरला मग घरातलं थोडं ते पण देते. मग असं म्हणजे एकदमच त्यांच्या पोटाला त्रास होईल असे पदार्थ नाही द्यायचे असं डॉक्टरांनी सांगितलं आज. त्याच्यामुळे हलकं फुलकं जितकं शक्य होईल तितकं द्यायचा प्रयत्न करते मी. दोघांना आता भूक लागली ते बघा वाट बघतायत. तुम्हाला मी दाखवते. झोपलेत ते बिचारे. हे बघा दूध ठेवलंय गरम करत आणि आज माहिती आहे काय झालं. हे बघा माझी ही जी कप आहेत ना 2 कप तुटली आज घाई मग अशी काम करत होती ना इथे
बारीवरती इथे होती ना तर पडली धबाक्कन, माझाच हात लागला, माझ्या हाताने हे झाली. आता काय उपयोग नाही, म्हणजे फेकून द्यायची. आणि आमचं बघा जेवून खाऊन झालेलं आहे हे बघा. तरी आमचं हे वासरू बघा कसं. वाग्या ओ वाग्या या, काय हवं खाल्लं ना मम्म. तिथे कसं बाहेरच्या रूममध्ये गरमी होती ना खूप, त्याच्यामुळे जास्त मग इथे किचनमध्ये असायची, जरा थंडावा आहे किचनमध्ये. आता मस्ती नाही करायच्या. आता बघा खाऊन पिऊन झालं ना, आता त्यांची मस्ती चालू झाली आता. हे मस्ती नाही, शेरू वाग्या बघा. असं सगळं चाललेलं असतं. भूक लागली असेल ना का एकदम शांत बसून राहणार गपचूप, किचनमधनं हलणारच नाही मग. आता पोट भरलं का झाली सुरुवात. कशी बघा कशी बघा कशी बघा कशी. हे बघ खाऊ आहे माझ्याकडे. शेरू वाग्या. त्याला जाऊ देत, त्यांना खेळू देत, आपण आपलं काम करूया. गॅसवरती दूध ठेवलंय, आता त्यांच्या खेळण्याच्या याच्यामध्ये आपलं दूध ओतू द्यायचं. असं झालं होतं त्या दिवशी, दूधच ओतू गेलं होतं. मी आपलं त्यांच्यामध्ये बघणं. हे कुणाला जमते, त्यांना जमते दोघांना. भांडी घासूया. हे बघ, हे एक बघ खाली. तो तिकडे पायाखाली आहे, तो दिसतच नाही तो. हा इकडे आहे बघ, दोघं झोपले. झोपायचं बाहेर जाऊ. आज आम्ही जेवण साधं सिंपल केलं आज, म्हणजे आजच्या दिवसामध्ये स्पेशल असं आमच्याला काय बनलेलं नाहीये. स्पेशल रोज बनवून खायला का स्पेशल माणसात आपण. साधं सिंपल जेवण केलेलं आज. डाळ भात भाजी होती सकाळची, तीच खाल्ली. भांडी भांडी बघा, भांडी काय आमच्याकडे कमी नसतात हा. भांडी कपडे यांचा ढिगारा आमच्याकडे भरपूर असतो. कपडेवाली आहे ना, कपडेवाली भांडीवाली. चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता इथेच संपूया. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.